काय असतं की भगवंतानं जेवढी काही छिद्र दिली आहेत या शरीराला, ह्या सगळ्यांनाच तेल लागतं. उदाहरणादाखल इथं आपण तूप टाकतो, डोळ्यामध्ये आपण तूप टाकतो, कानामध्ये आपण तेल टाकतो, तूप खातो, अंगाला तेल लावतो, किंवा स्वच्छच्या ठिकाणी आपण बसती किंवा तेल सोडणे ही गोष्ट करतो. स्नेहक्लांत केल्या कारणाने इम्युनिटी वाढते, कारण तो प्रत्येकच अवयव त्याचं जे ज्ञानग्रहण आहे ते स्निग्ध गुणाच्या कारणाने असतं. आणि म्हणून तिथं जर ड्रायनेस आलं तर ज्ञानेंद्रियांची ताकद कमी होते. म्हणून दिनचर्येमध्ये आयुर्वेद काय म्हणतो की अभ्यंगम आचरेत नित्य, म्हणजे रोज तेल लावावं शरीराला, त्याच्याने एजिंग होत नाही. तसं कानात तेल सोडणं किंवा डोळ्यांमध्ये तूप सोडणं ह्या सगळ्या गोष्टी नित्याच्या आहेत, आपण त्याला औषध म्हणून वापरतो. आता त्यामुळं तुम्हाला प्रिकॉशन म्हणून ॲक्च्युअल मी ते सांगितले. मला जे दिसतंय की ऑन द वे, म्हणजे कानाचा अभ्यास करत असताना ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत की ते थोडंसं बादियाकडे जाणार. ओके.